कोण गेला काल करणं जाई काढ सुसून जाईना मग काले राव राव इल्ल वेळ क्लीन करणं सर राव 5 मिनिट झाले मुझे क्लीन कर इल्लेशे वेळ झाले काढ विक्की प्लीज राव मुद्दोन येतात मुझे विक्की मग कंट्रोल करून झाले मुझे अत्तन सोसाजी की काढ राव बसू मुझे झाले क्लिनिक आणि काय प्रयोजन ना मुझे झाले नाऊन येता कितो वेळ कंट्रोल करचे मुद्दोन गेले आपले या बाय काल केलाय तुवे तुका जाताना तू जाऊ नागे